Dr. Subhash Musale, MBBS MD, consultant physician, cardiologist and diabetologist and diabetic expert. जसे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिव्हेंटिव्ह पॅकेज बद्दल डिस्कस करताय, तर ह्या पॅकेजमध्ये आपण लिव्हर बद्दल बघूया. लिव्हर आजकाल अल्कोहोलचं प्रमाण वाढलं, बऱ्याच वेळा टॉक्सिन्स आपण घेतोय, तर आपली लिव्हरची कंडिशन कशी आहे. एक सगळ्यात मोठा आता अल्कोहोलिक आपल्याला बऱ्याच लोकांचा गैरसमज असते की मी दारू पित नाही तर मला लिव्हरची बिमारी कशी होणार. तसं नसते. बऱ्याच वेळा आता एक नॉन फॅटी लिव्हर डिसीज, नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज हे एकचं प्रमाण फारच वाढलेलं आहे. तर लिव्हरचं फंक्शन करण्यासाठी आपल्याला सिरम बिलिरुबिन, HGOT, HGPT, सिरम अल्कलाइन फॉस्फेटेज आणि सिरम प्रोटीन्स, पर्टिक्युलरली सिरम अल्ब्युमिन लेवल ची चेकअप करावं लागते. त्याच्यासोबतच आपल्याला हेपॅटायटिस A, हेपॅटायटिस B, हेपॅटायटिस C याचेही टेस्ट करावे लागतात. हेपॅटायटिस A तसं पाहिलं तर ते डेंजरस नसतो, पण B आणि C आपण टेस्ट करून जर आपल्याला असला आणि तो अर्ली स्टेजमध्येच आपण त्याची ट्रीटमेंट सुरू केली तर आपल्याला छान रिझल्ट भेटतात. नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचेही तसंच आहे. आपण जर आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केले तर आपल्याला पुढे जे एंड लिव्हर डॅमेज किंवा लिव्हर सिरोसिस होण्याची शक्यता कमी होतात. तर मित्रांनो, लिव्हरची टेस्ट सुद्धा आपण करून घ्यायला पाहिजे ज्यांना लिव्हरच्या आजाराबद्दल किंवा फॅमिलियर डिसीज येतात. तसंच दुसरा एक डायबिटीज. डायबिटीज आता आपण डायबिटीजचं पुष्कळ प्रमाण पाहिलं की डायबिटीजचे प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. प्रत्येक पेशंटला, प्रत्येक घरी डायबिटीजचा पेशंट आहे. तर जर आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या आईला किंवा वडिलांना किंवा आपल्या फॅमिलीमध्ये डायबिटीजची हिस्ट्री असली तर आपण लवकरात लवकर डायबिटीजचं चेकअप सुरू करावं. आणि बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असते की मी गोड खात नाही तर मला डायबिटीज होणार नाही. असं काही नाही. डायबिटीज हा लाईफस्टाईल डिसीज कोणालाही होऊ शकतो. तर त्याच्यामुळे आणि जर आपल्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री असली, आपले वजन जास्त असलं, आपली लाईफस्टाईल थोडी सेडेंटरी टाईप असली तर आपण लवकरात लवकर शुगर चेक करून घ्यावी. ब्लड शुगर आणि SbA1c, फास्टिंग पोस्टमिल शुगर ही आजची ब्लड शुगर सांगते आपल्याला, तर SbA1c ही मागच्या 3 महिन्याचा अवरेज शुगर सांगते. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.